नमस्कार, मी श्रद्धा टपाल। इटवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। कल्याण डोंबिवलीत कोरोनाचे 35 रुग्ण, टिटवाळ्यामध्ये 3 रुग्णांचा समावेश। कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात आढळून आलेल्या कोरोना बाधित रुग्णांची विगतवारी खालील प्रमाणे। आजची एकूण रुग्णसंख्या 35। कल्याण पश्चिम वसंत व्हॅली येथील महिला 42 वर्ष, कल्याण पश्चिम चिकणघर येथील पुरुष 47 वर्ष, कल्याण पश्चिम चिकणघर येथील मुलगा 7 वर्ष, कल्याण पश्चिम चिकणघर येथील महिला 33 वर्ष, डोंबिवली पश्चिम जुनी डोंबिवली येथील मुलगा 15 वर्षे, टिटवाळा पूर्व येथील सरदार नगर येथील मुलगी 9 वर्ष, टिटवाळा पूर्व सरदार नगर येथील बालिका 1 वर्षे 4 महिने, टिटवाळा पूर्व सरदार नगर येथील महिला 18 वर्ष, डोंबिवली पश्चिम सुभाष रोड येथील पुरुष 28 वर्ष, कल्याण पूर्व लोकधारे येथील पुरुष 30 वर्ष, डोंबिवली पश्चिम सुभाष रोड येथील पुरुष 37 वर्ष, डोंबिवली पश्चिम गरीबाचा वाडा पुरुष 36 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील महिला 32 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील मुलगी 7 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील मुलगा 17 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील महिला 25 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील बालक 2 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील महिला 40 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील महिला 33 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील मुलगा 7 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील महिला 32 वर्ष, कल्याण पूर्व विठ्ठलवाडी येथील मुलगी 5 वर्ष, कल्याण पूर्व तिसगाव येथील मुलगा 14 वर्ष, कल्याण पूर्व तिसगाव येथील मुलगा 10 वर्ष, डोंबिवली पश्चिम आनंदनगर येथील पुरुष 53 वर्ष, डोंबिवली पश्चिम आनंदनगर येथील महिला 23 वर्ष, डोंबिवली पूर्व पेंडसे नगर येथील पुरुष 34 वर्ष, डोंबिवली पूर्व आजदे पाडा येथील पुरुष 45 वर्ष, डोंबिवली पूर्व येथील MIDC येथील पुरुष 37 वर्ष, कल्याण पश्चिम बैल बाजार येथील पुरुष 21 वर्ष, डोंबिवली पश्चिम येथील गणेश नगर येथील महिला 29 वर्ष, कल्याण पश्चिम पत्रीपूल जवळ येथील पुरुष 37 वर्ष, कल्याण पश्चिम कपोते नगर येथील पुरुष 38 वर्ष, डोंबिवली पश्चिम कुंभारखान पाडा येथील पुरुष 47 वर्ष, कल्याण पूर्व तिसगाव येथील पुरुष 45 वर्ष। महापालिका क्षेत्रातील एकूण रुग्णांची संख्या 459, उपचार घेत असलेल्या रुग्णांची संख्या 272, त्यापैकी महापालिका क्षेत्रातील रुग्णालयात भरती करण्यात आलेल्या रुग्णांपैकी कोविड पॉझिटिव्ह 228, एकूण डिस्चार्ज झालेल्या रुग्णांची संख्या 177, मयत रुग्णांची संख्या 10, आज रोजी घेतलेले स्वाब शासकीय 58, खाजगी 48, एकूण 106, प्रलंबित स्वाब अहवाल 182, आज रोजी ताप दवाखान्यात उपचार घेतलेले रुग्ण 198, आज रोजी कार्यरत पथके 938, घरसंख्या 103,350, कंटेनमेंट क्षेत्रातील झालेले सर्वेक्षण, लोकसंख्या 392,367, कंटेनमेंट क्षेत्रातील झालेले सर्वेक्षण। अशी माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण यांनी प्रसिद्धी दिलेली आहे। टिटवा न्यूजसाठी व्हिडिओ एडिटर क्षितिज टपालसह व्हॉइस एडिटर श्रद्धा टपाल। तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।